आगामी विधानसभा निवडणुका शिवसेना भाजपा युती करून लढाव्यात. सावंतवाडी दीपक केसरकर, कुडाळमध्ये वैभव नाईक आहेत आणि कणकवली भाजपाने लढवावी अशी इच्छा व्यक्त करीत भविष्यात पालकमंत्री दीपक केसरकर कॅबिनेट मंत्री व्हावे यासाठी युक्तीच्या माध्यमातून प्रयत्न व्हावेत असे आवाहन भाजपाचे युवा नेते संदेश पारकर यांनी आज केले. शिवसेना आणि भाजपचं सरकार केंद्रात आणि राज्यात सत्ता स्थानी आहे आणि त्याच्यामधनं खऱ्या अर्थानं या जिल्ह्यातल्या विकासाला चालना आपण देत आहोत. म्हणून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं दीपकबाईंना मी या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि एवढंच म्हणेन की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या राज्यामध्ये आम्ही विधानसभेच्या निवडणुकीला सुद्धा युतीच्या माध्यमातून सामोरे जाणार आहोत आणि म्हणून जर युती जर होणार असेल तर या जिल्ह्यामधनं दीपकबाई असतील, वैभव नाईक असतील आणि आमच्या देवगड मतदारसंघातला भाजपचा मतदारसंघ असेल, या तिन्ही मतदारसंघामध्ये तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आम्ही या तिन्ही मतदारसंघामध्ये यश मिळवू. शिवसेना भाजप या संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकत्रपणे सत्ता त्या ठिकाणी स्थापन करेल आणि पुन्हा एकदा आज या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून असताना किंवा राज्याचे राज्यमंत्री म्हणून असताना ते उद्याचे भावी कॅबिनेट मंत्री व्हावेत आणि त्यांच्यावर चांगल्या जबाबदारी यापेक्षा मिळाव्यात अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि दीपकबाईंना या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो संपूर्ण जिल्हावासियांच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.